हॅलो, मोती ज्वेलरीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर लवकरच जन्माष्टमी येत आहे, तर त्याची तयारी आपण सुरू केली आहे। तर हे मोती ज्वेलरी घेऊन आले कृष्णासाठी छोटे छोटे हार आहेत हे। तर तुम्ही बघू शकता ह्या हातात घालायच्या बांगड्या आहेत, प्लस या मुकुट हे सुद्धा याचा बनवू शकतो। हा छोटासा मुकुट पण आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे कसं दिसतं, कसं घालायचं। हा आपल्या देवघरातला छोटासा कृष्ण आहे, तर त्याच्यासाठी आपण हा छोटासा मुकुट असा बनवलेला आहे। जर तुम्हाला अजून 2-3 लेअरचा ह्याच्यापेक्षा मोठा बनवायचा असेल तर तो सुद्धा मोती ज्वेलरीमध्ये तुम्हाला बनवून मिळेल, आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये कृष्ण असेल तर त्या मापचा पण मिळेल बनवून। हा एकदम छोटा कृष्ण आहे, त्यामुळे मी हा खूप छोटा हार बनवलाय। तर तुम्हाला मोठा हवा असेल तर तो मोठा सुद्धा हार बनवून मिळेल। अशाच या वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत। जर तुम्हाला अजून एक कृष्ण आहे हा, तर ह्या कृष्णाला पण हा दुसरा एक लोटस हार आहे तो घालून बघतोय। त्याला मागं असे ॲडजस्टेबल दोरी सुद्धा आहे। तर हा कृष्णाला हा हार मोठा होतोय, तो आपण त्याला ती ॲडजस्टेबल दोरीने थोडा छोटा करूया। असं तुम्ही तुमच्या साईजनुसार असं ॲडजस्ट करू शकताय त्याला। तर या कृष्णाला छोटा जर कृष्ण असेल थोडं, तर त्याच्या हातात घालायसाठी या बांगड्या आहेत, पण ह्याचा तुम्ही मुकुट म्हणून सुद्धा वापर करू शकताय। तर हे बघा, मी तुम्हाला करून दाखवते, जर मुकुट म्हणून घातल्यावर हे किती छान दिसतं ते। बघू शकताय तुम्ही। अशाच ही चंद्र हार आहे हा कृष्णासाठीचा, आणि हा मोरपीस हार आहे। अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील मोती ज्वेलरीमध्ये, आणि जर तुम्हाला पाहिजे तशा कस्टमाइज पण करून मिळतील। तुम्ही बघू शकता आता हे हार किती छान वाटतंय। जर तुम्ही अजून मोती ज्वेलरीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा। जर तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करायची असेल तर DM करा, आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन डिझाईन पोहोचतील। ह्या बघू शकता तुम्ही कृष्णाच्या हातात घालायसाठीच्या बांगड्या किती छोट्या आहेत ह्या, पण काही काही ठिकाणी खूपच छोटे कृष्ण असतात देवघरात वगैरे, तर त्याचा मुकुट म्हणून पण आपण यूज करू शकतो। जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये सेम हवे असेल तर तेही बनवून मिळतील।
चला तर मग लगेच DM करा मोती ज्वेलरीला. थँक्यू.